हैदराबाद अशी रे किती मध्ये का देईल रे तू कसली ऍक्शन चालते असेल माहिती खबर असते का आठ पॉलिटिकल ऍक्शन ते रोज हैदर गाजते सुकून घेतली पुरा पडे रे सुकून गेले दोन परत वळ्यात घातली काय करते खूप घर जात रे काम करू जात रे माणसा जरा मला स्टँड वर का लाईटाचे उठून जाते काय नाव गेल्या रे मी नाटक रे मातकड चालला तू मागे बरा दोस्त नाही तू मागे आता करणार रे ते काम करूया कामाच नाव गेलं की दोस्त आणि आता ना 2 तास शीत जेवून एक डबे केळी ते 10 केळी खाणार 2 केळी जेवून येणार आणि ती गिळी हैदर कोणी घाशी रे कशी एक काम करूया अशी दिलो मान घेऊन हैदर घासल्या जाईल का चलचल जाताले एक काम करूया मरे अर्ध तू मार अर्ध हा मारता आणि मरे हा तू मरे हैदर घासून दे हा धुवून काढता तुला जाईन जर हरकत ना दोस्त मला असं होऊ मुकाबली जायचं राशीन पहिले असून गिळतलो नंतर हैदर घासतलो हा कसली संकटात पडले देवा हा एक दोस्त करो पण मागील परिस्थिती पडलेल्या सुण्या दिल्या सुद्धा नाका यांनी पडा मी 10 लाख रुपये घेत आणि एकट्या कान दिले त्यांनी एक डब्बर कंदीत पडेल काय असे राशी लावायचं बरं ना डब्बल आहे ना सिंगल आहे ना आज तर पैसे घेईल म्हणेस पासपोर्ट काढ बाहेर कोण माग करतोय आज त्या 10 लाख रुपये देऊन म्हणशान आमच्या कंप्लेंट देऊन दोला म्हणून महिन्या येता पोलीस वसूल करी पण तो ह्यांक नाक झालं किती सांगून पिसू करून दांडी दा तर हा एक सोड गेला हा पक्का चोर जाता किती नाटक लास्ट माझ्याच ताण घालता भाऊ लोकां नाडो मात्र कसं ऐकला चालू एकदम असे किती बडबडू लागला तुम्ही केले कारण सांगू लागलो लोकांना विकून जात मी सस्ता कोण गेले पुढे डिलायचं कोण गेले तर सांगणार रे काशी म्हण रे तू लाईट येतीस मग गळ्यापाशी तू घेणार रे अरे हा वाजता तू घेणार का काल आम्ही कन्नड नाटक पळून गेले त्या हेला किती डायलॉग मारले प्रपंच म्हणते मारले तुझ्या जाईल रे बाबा माझ्या जायला ना रे तुझ्या जायला जाईल रे तुझ्या जायला जाईल रे जायला मान घाटे पळे या मन नको प्रपंच ये सावधान है प्रपंच ये प्रपंच हमारा बाबा उच्चा मान वगैरे गेले सगळे ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಗಂಡು ಹೆಣ್ಣನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿದ ಅವರಲ್ಲಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧ ಮದ ಲೋಭ ವಾತ್ಸಲ್ಯಗಳು ತುಂಬಿದ ಒಂದೊಂದು ಮಾಡಿದ ಈ ಮೂರ್ತನದಿಂದ ಇಂದು ಈ ಪ್ರಪಂಚ ಅಧೋಗತಿಗಿಳಿದಿದೆ ಪ್ರಳಯ ಸಮೀಪಿಸ್ತಾ ಇದೆ ಆ ಪ್ರಳಯ ಬರುವ ಮೊದಲೇ ಗಂಡ ಕೋಮಲಾಂಗಿಯ ಪ್ರಳಯ ನಡೆಸುತ್ತೆ ಈ ಎಷ್ಟು ಬಾರಿ कोणी केलंय मी तुला सांगेल नाही मी मागाच काय ना अगदी बडबड आणि मागितले त्या दोस्त दोघी दोस्त मिळाले मस्त कन्नड गाणी सांगेल पळे आम्ही बी एक आम्ही नाचतानी आता नाचायच तू खाव
बाप तू मजाक करते राह आवयदा वच पाय पडेल खंयच्या बँकात दवर म्हणजे आपण जाम झालं एनर्जी ड्रिंक्स नका सरपंच साऱ्या वाढ पडू सोडियो अरे बेल मार्ग ऐका नाही हा कामाच नाही पिऊचे काम गेले आणि उडच आहे पिऊचे काम माझे आहे त्याला पहिला क्या पोलीस येतात बाहेर मारले कसे अकरामध्ये
आता पैसे आहेत केलाय अरे बाबा त्या शाळेत तशी करायला रे पैसे काढले घंटे लागणार आणि तू म्हणे पैशा याद खाल्ले की आजू मारता आजी मारता बाबा मारता फळ मारता अरे भक्कलम मारता तुमचा अरे सर तुम्ही घर तुमको भाजी मेरे नाव है तो ये आणि केमाच्या सुरू कर काही आ सिगरेट नाही वाज आहे तुम्हाला यागा पैसे कोणतो हा ती आधी पहिले रेडी तर अगरबत्ती एक वास भी होता सिगरेट आहे त्याला त्याच्या टाइम ह्या अगरबत्तीचा स्वाद अरे ते लिखाची कंपनी का सिगरेटी कंपनी आम्ही काळा अगरबत्ती कंपनी अरे हाय ऐकायला बिंदास अगरबत्ती सायकल अगरबत्ती मोगरा हेगरा शेगरा सगळे अगरबत्ती ऐकायला रिक्षा ऐकायला बिरिस्टार आणि तो पर्सनल सिगरेट ऐकायला हा फर्स्ट टाइम रे वा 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 तुमसाठी खरे भेटतात त्या हरकत अगरबत्ती बी हापूड येणार का आणि भल्या ते आणि शास्त्र बन गेला होता ते उरू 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 आधी ना मला ते पाटे कल्ली करेल ना मात्र ताण लागला चालेल बारा दिवस एक तास खडकून भारत पडाने आमच्या बरोबर 12 तास 12 तास ते दिस हा 12 दिस अरे बाबा अरे देवा तुला काय पुरा समाधान नागा नागा उरू उरू तू उपाय दिसता आपण करूया हा चलो दिवस झाल्यानंतर आता साहेब किती सगळे येतात घेऊ रे हा आता तुम्हाला नाही आली नाही म्हणताने म्हणता हा पण मुक्काम महिने मुक्काम महिन्या चुकून असताना हडदाय घेऊन जाय आम्ही होली ना आहे हरकत जाम चालले किती राहा देऊ तो घ्यायला तुम्ही माता जाणे तू केला बाबा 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 रे तू गेले तू घरी गेला उपाशी पडणार नाटक धावण्याला नाटक मध्ये तुला निवड गेलं मला या पोलीस त्या सागरण पोलीस आणखीच्या 10 लाख घेतले वसुली करताना 20 लाख आमच्या घेऊचे गुरु केल दे चल या भीतर या चल अशी खाली करू नका झाले होते